सोलापूर जिल्ह्याचे आमदार आमचे आधारस्तंभ माननीय आमदार प्रशांत रावजी परिचारक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक मोरिया ग्रुप 5000 पंढरपूर, तसेच भाऊ टमटम आणि लाला पाणकर मित्र परिवार, तसेच भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या पंढरपूर शहराध्यक्षपदी श्री लाला पाणकर यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन, तसेच त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा। ताज्या घडामोडी पाहण्यासाठी PVN म्हणजेच पंढरी वार्ता न्यूज या चॅनलला सबस्क्राइब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवर क्लिक करा। पंढरपूरचं मंदिर 2 वर्ष वारी नाही म्हणजे काय? वारकऱ्याला जाऊन विचारा, तुमच्या सारखे गाडीतून येणारे आणि विठ्ठल हात कलावता पूजा करणारे काय करणार वारीवर? वारकऱ्याचं काय पडत? आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शंकरनाद आंदोलन चाललंय, त्याला ऐकू येत नाही, याला दिसत नाही, याला फक्त नोटा दिसतात, याला ऐकू येत नाही, याला नोटा देण्याचा आवाज ऐकू येतो, दारूच्या दुकानदाराचा आवाज ऐकू येतो, बाकी काय ऐकू येत नाही, म्हणून हा शंकरनाद चाललाय। मी इशारा देतो, आमच्या अध्यक्षांनी हा इशारा दिलेला आहे की जर आज दिवसभरामध्ये करायचंय काय, सध्या काही ऑर्डर करायचे नियम टाकायचे किंवा दिवसभरामध्ये एका वेळेला 10 जण मंदिरात जातील, म्हणजे एक मुद्दा आमच्या महापौर मांडला तो आणखी महत्वाचा आहे की या मंदिरावर किती लोक अवलंबून आहे, मंदिराचा जो कर्मचाऱ्यांचा पगार आहे तो झालाच नाहीये, तुम्ही मंदिरामध्ये भक्तिभावाने जी दक्षिणा देतो ते समर्पण करतो भाविक, त्याच्यातून मंदिराचा प्रसाद दिसतात, प्रशासनाची विजेची बिलं गेलेली नाहीयेत, प्रशासनाची पाण्याची बिलं गेलेली नाहीत, प्रशासनाने कर्मचाऱ्यांचे पगार झालेले आहेत। एक दुकान म्हणजे तुम्हाला 400-500 लोकांचं संसार अवलंबून असतो, कोणी हार विकणारा असतो, कोणी कापूर विकणारा असतो, कोणी अगरबत्ती विकणार असतो, शिर्डीला त्यांची संख्या 10,000 आहे, ही टोटल करा महाराष्ट्रात, आणि त्यामुळे नियम करा आहे की एका वेळेला 10 जण जातील, 10 जण त्या दरवाजाने बाहेर पडले की नवीन 10 जण जातील, मास्क लावलेला पाहिजे, सॅनिटायझरची व्यवस्था पाहिजे, पण असे नियम करून का होईना मंदिर उघडली नाही तर आजपासून लोक त्यांच्या भावना दाबून ठेवू शकणार नाही, ते मंदिराची कृप लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल। हे आहेत डॉक्टर प्रवीण वायकुळे। गेल्या 2 वर्षापासून मेंदूविकार, मेंदू व मनका शस्त्रक्रिया तज्ज्ञ म्हणून लाईफलाईन हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत। सर्व मेंदूचे आजार, मणक्याचे आजार, डोकेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मान दुखणे, ब्रेन ट्यूमर, झटके येणे, अर्धांगवायू, अपघातामध्ये मेंदूला झालेली इजा इत्यादी सर्व आजारांवर उपचार उपलब्ध आहे। तसेच सर्व शस्त्रक्रिया व अशा अनेक 200 अधिक शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडल्या आहेत। लाईफलाईन हॉस्पिटल येथे महात्मा ज्योतिबा फुले योजना चालू आहे, पण ज्यांना या योजनेचा लाभ घेता येत नाही अशा सर्वांसाठी आरोग्य पुस्तिका उपयुक्त आहे। यामध्ये 5% ते 20% सवलत दिली जाते। जे आजार योजनेमध्ये येत नाही अशा सर्व आजारांसाठी व तपासणीसाठी एक्सरे, सीटी स्कॅन, सोनोग्राफी, इकोकार्डिओग्राफी, ECG, EEG, EMG इत्यादी तपासणींवर आरोग्य पुस्तिकेमार्फत 5% ते 20% डिस्काउंट दिला जाईल व ॲडमिट बिलावर 5% ते 10% सवलत दिली जाईल। आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे कार्ड असल्यास घरून पेशंट आणण्यासाठी ॲम्ब्युलन्स मोफत दिली जाईल।